तुम्हाला शेअर मार्केटमध्ये काम करताना तुम्हाला डीमॅट अकाउंट लागणार आहे. डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट म्हणजे काय त्याबद्दल थोडी चर्चा करू आज. डीमॅटचा लॉंग फॉर्म आहे डिमॅटेरियलायझेशन अँड ट्रेडिंग अकाउंट. आपण भारतात कुठे पण अकाउंट ओपन केलं मित्रांनो, कुठे पण तुम्ही जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये काम करायला म्हणता, प्रायमरी म्हणा सेकंडरी म्हणा, तुम्हाला डीमॅट अकाउंट लागणारच आहे. पण नॉर्मली मी म्हणतो का माझं मी बोललो माझं मोतीलालमध्ये किंवा झिरोदामध्ये डीमॅट अकाउंट आहे, आपण असं नॉर्मली बोलतो. पण ऍक्च्युली आपलं त्या ठिकाणी ना आपलं झिरोदा किंवा मोतीलाल जे काही आपलं असेल जिथे तुमचं अकाउंट असतं ते आपलं असं ट्रेडिंग अकाउंट. आपलं डीमॅट सांगतो, डीमॅट कुठे ओपन होते पण मी सांगतो थोड्या वेळात. भारतात आपण कुठे पण जा, तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, एक पासपोर्ट फोटो, 2 चेक लागणार आहेत कॅन्सल, बँक स्टेटमेंट लागतील किंवा बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे, ईमेल आयडी मोबाईल नंबर लागणार आहे, नॉमिनीच्या पॅन कार्डची झेरॉक्स लागणार आहे. आता पॅन कार्ड तर सर्वांना माहितीच आहे, आधार कार्ड माहिती, पासपोर्ट फोटो, आपलं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्या बँकेचा आपला चेक लागणार आहे, कारण आपलं त्या बँकेत आपलं त्या चेकवर आपलं हे असतो मायकर कोड, अकाउंट नंबर, आयएफएससी कोड नाव असतं. बँक स्टेटमेंट मित्रांनो म्हणजे आपण पुढे शिकणार आहे फ्युचर ऑप्शन, कमोडिटी, करन्सी, तुम्हाला सेगमेंट ऍक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला बँक स्टेटमेंट द्यावं लागतं. ईमेल आयडी मोबाईल नंबर लागणार आहे. म्हणजे आपण जे काही ट्रान्झॅक्शन करू ना तुम्हाला त्याचं कन्फर्मेशन तुमच्या मेलवरती येतं आणि तुम्हाला मोबाईलवरती येतं, तुम्हाला नोटिफिकेशन येतं मोबाईलवरती. तर मी आज ना 100 रिलायन्स शेअरची बाय केली, रिलायन्सचे शेअर बाय केलेत, मला लगेच संध्याकाळी माझ्या मोबाईलवरती मेसेज येणार की बॉट 100 रिलायन्स 0 आणि माझं जे कॉन्ट्रॅक्ट होतं मेलवरती की याला एवढं ब्रोकरेज लागलं, टॅक्स लागला वगैरे, जे तुम्हाला लागलं असेल तुम्हाला सगळं तुम्हाला ईमेलवर तुम्हाला येणार आहे. आधी ना मित्रांनो म्हणजे साधारणतः 5-7 वर्षापूर्वी जर एखाद्या व्यक्तीने जर ट्रान्झॅक्शन जर केलं ना, ट्रान्झॅक्शन 5-7 वर्षापूर्वी, कारण त्यावेळेस बरेच लोक ईमेल वापरत होते, ईमेल बरेच लोक वापरायला लागले. 7-8 वर्ष 10 वर्षापूर्वी म्हणलं तर चालेल. तर लोकांना आधी ती कॉन्ट्रॅक्ट कुठे घरी यायची बाय पोस्टाने यायची, पण ती घरी यायची, पण ती लगेच किती दिवसांनी यायची माहिती का, ती यायची बस 15 दिवस 20 दिवसांनी यायची कॉन्ट्रॅक्ट तुमच्या अकाउंट घरी. तर काय झालं, जेव्हा लोक कॉन्ट्रॅक्ट हे करायचे, जेव्हा ट्रेड मारायचे आणि 15 दिवसांना ती कॉन्ट्रॅक्ट त्यांना घरी यायची 15 दिवसानंतर. मग काय व्हायचं माहिती 15 दिवसानंतर लोकांना घरी आलं तर ते लोक म्हणायचं आपण ट्रेड कधी केला, कारण लोकांना आठवत नाही ना. आता मी तुमच्यापैकी एखादा विचारलं, आज तारीख आहे 11 जानेवारी, काय तुम्ही 24 डिसेंबरला काय जेवण केलं आठवतं कोणाला? 15 दिवसापूर्वी नाही आठवणार. आपल्याला 8 दिवसापूर्वी काय जेवण केलं ते आठवत नाही, तर 15 दिवसापूर्वीची लांबची गोष्ट आहे, बरोबर आहे का नाही? तर ते लोकांचे आणि क्लायंटचे काय व्हायचे, वाद व्हायचे. मग क्लायंट म्हणत अरे मी तर ट्रेड केला, माझा ट्रेड गेला कुठे. मग त्यामुळे काय झालं, मग त्यांनी सांगितलं सेबीनी की तुम्ही सर्व क्लायंटला त्यांना ईमेलवर त्यांना त्याची कॉन्ट्रॅक्ट तुम्ही त्याच दिवशी त्याला गेली पाहिजे. हा जर आपण ईमेल आयडी ओपन केला तर आपली चुकी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपण जे काही काम करतो तुम्हाला कन्फर्मेशन तुमच्या मेलवरती येत असतं, हे लक्षात ठेवायचं. नॉमिनी म्हणजे काय, आपला वारसदार. आपण गेल्यानंतर आपला जो वारसदार आहे त्याच्या नावाने आपले शेअर सगळे ट्रान्सफर होतात. मित्रांनो मला वाटतं मला आपल्याला एक नॉमिनी करतो, आपण एक पण नॉमिनी करू शकतो, 2 करायचे 2, आपण मॅक्झिमम 3 नॉमिनी करू शकतो, मॅक्झिमम 3 नॉमिनी आपण करू शकतो. नॉमिनी करायचंय, माझ्या नवऱ्याला नॉमिनी करायचंय, म्हणजे असं बघूया मी माझ्या बायकोला केलं 100%, आपल्या बायकोला केलं 40%, मुलाला केलं 30%, मुलीला 30%. म्हणजे आपलं जर काही झालं तर आपल्या गेल्यानंतर त्या ठिकाणच्या नावाने ते शेअर त्याप्रमाणे बायफर्गेट करून ट्रान्सफर होते. मला फक्त एकालाच करायचं, म्हणजे बायकोलाच 100% केलं तर आपलं गेल्यानंतर आपलं ते बायकोला म्हणजे नवऱ्याला जे कोणी असेल त्याच्या आपल्या अकाउंटला सगळे त्यांचे शेअर ट्रान्सफर होते, हे लक्षात ठेवायचं. नंतर नॉमिनी तुम्हाला करणं गरजेचं बरं का. त्यांना मागच्या 2 वर्षापासून कधी कोणाचा काही भरोसा नाही, काय होऊ शकतं. आणि मृत्यू आहे तर 100% येणार आहे कधी ना कधी कोणाला तरी. मी आज तुमच्याशी बोलतोय, मला माहिती नाही मी 4 दिवसांनी आहे का नाही, बरोबर आहे का नाही? पण सांगायचं काय की आपण नॉमिनी जर केला असेल तर आपल्या घरच्यांना त्याचा त्रास होणार नाही. जर आपण नॉमिनी नाही केलं, नॉमिनी जर नाही केलं तर मग तुम्हाला तुमच्या कोणी समजून घ्या, मी व्यक्ती आहे आणि माझ्या डेथ झाली, मी माझ्या शेअरला नॉमिनी लावलेला नाही.
तर माझे आई वडील भाऊ बहीण बायको मुलं मुली सगळेच त्याला क्लेम करतील आणि सगळेच त्याला मग माहिती का काय होईल, सर्वांच्या नावाने जसे बायफर्गेट करावे लागतील, त्यांना कोर्टात जावं लागेल, त्यांना ते सक्सेशन बनवावं लागेल आणि त्याला पण खर्च येतो. 5 लाखाच्या वरती व्हॅल्युएशनला तर खूप त्रास आहे. त्याचं व्हॅल्युएशन 5 लाखाच्या वरती ना, त्यांना तर खूप फॉर्मॅलिटीज करावं लागेल. त्याच्यामुळे शक्यतो ना आपण या सगळ्या गोष्टी लीगली केलेल्या म्हणजे नॉर्मली करून घेतल्या ना कधी पण चांगलं आहे. हे लक्षात ठेवायचं. मित्रांनो आपण हे सगळे डॉक्युमेंट दिल्यानंतर आपला ब्रोकर काय करतो, आपल्याला ट्रेडिंग अकाउंट ओपन करतो. ट्रेडिंग अकाउंट होतं आपण ओपन केल्यानंतर मार्फत आपण ट्रेडिंग करू शकतो. शेअर मार्केटमध्ये आपण ट्रेडिंग करू शकतो. हे लक्षात ठेवायचं. डिमॅट कुठे ओपन होतं मला पण लागतं. डीपी म्हणजे काय? डीपी म्हणजे डिपॉझिटरी पार्टिसिपंट. आपल्या इथे 2 डीपी आहे. एक आहे सीडीएसएल, दुसरा आहे एनएटीएल. मित्रांनो असं एक आपण एक्झाम्पल बघूया की कंचन मॅडम आहे, त्यांनी ना मोतीलाल ओसवालमध्ये अकाउंट ओपन केलं आहे. आणि रुपाली मॅडम आहे, त्यांनी ना आपण एक एक्झाम्पल घेतोय. तर कंचन मॅडमला सगळ्यात पहिले मेसेज येणार की वेलकम टू एमओएफएसएल फॅमिली. कारण मोतीलाल ओसवालमध्ये त्यांचं ट्रेडिंग अकाउंट ओपन झालंय आणि मोतीलाल ओसवाल यांचं काय केलंय, सीडीएसएल मध्ये त्यांचं डीमॅट अकाउंट ओपन केलंय सीडीएसएल मध्ये. आणि शेरखान समजून घ्या, रुपाली मॅडमला शेरखानचा मेसेज येणार वेलकम टू शेरखान फॅमिली. आणि शेरखान काय करणार, त्यांचं एनएटीएल मध्ये त्यांचं डीमॅट अकाउंट ओपन करणार. आता हे जे मोतीलाल आणि शेरखान आहे तुमचं, त्यांनी तुम्हाला काय दिलं, तुम्हाला ट्रेडिंग प्लॅटफॉर्म दिलेला आहे. आणि सीडीएसएल आणि एनएटीएल मित्रांनो हे दोन्ही पण गव्हर्नमेंटच्या अंडर आहेत. म्हणजे आपण ज्यांच्या अंडर आपल्याला डीमॅट अकाउंट ओपन झाले तर सेफच आहे. म्हणजे मोतीलाल काय करतो माहिती, आपलं डीमॅट अकाउंट ओपन करतो. समजा इन फ्युचरमध्ये ही मोतीलाल ओसवाल कंपनी बंद पडली तरी आपल्या शेअरला कुठे धक्का लागणार नाही. आपले शेअर सगळे यांच्या कस्टडीमध्ये जमा आहेत. मित्रांनो माहिती आहे दोघं जे आहेत सीडीएसएल आणि एनएटीएल हे आपले कस्टोडियन एजंट आहे. कस्टोडियन एजंट म्हणजे यांच्या कस्टडीमध्ये आपले शेअर जमा आहेत. हे लक्षात ठेवायचं. सीडीएसएल किंवा एनएटीएलच्या कस्टडीमध्ये. त्याच्यामुळे नॉर्मली म्हणजे सीडीएसएलचा लॉंग फॉर्म आहे सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेड. सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेड. आणि एनएटीएलचा लॉंग फॉर्म आहे नॅशनल सिक्युरिटी डिपॉझिटरी लिमिटेड. नॅशनल सिक्युरिटी डिपॉझिट लिमिटेड. दोघांच्या अंडर आपण जे शेअर म्हणजे नॉर्मल म्हणून घ्या की आज कंचन मॅडमने ना सकाळी मोतीलाल ओसवालच्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी 100 शेअर बाय केले असते रिलायन्सचे. त्यांना मेसेज होतो, काय मेसेज त्यांना की बॉट 100 रिलायन्स ॲट 2500. दुसरा थोडा मेसेज होतो की क्रेडिट इन युअर अकाउंट 100 रिलायन्स. म्हणजे काय झालं माहिती का, यांच्या अकाउंटला 100 रिलायन्स काय झालेत, जमा झालेत. आता बऱ्याच वेळा माहिती असं होतं माहिती का, लोकांना दोनदा हिशोब, लोकांना दोनदा बाय झालेत का, दोनदा बाय नाही झाले मित्रांनो. तो 2 ठिकाणून कन्फर्मेशन आहे. वन इज फ्रॉम ट्रेडिंग अकाउंट आणि वन इज फ्रॉम डीमॅट अकाउंट. समजून घ्या, मॅडम आज 2500 रुपयाला शेअर बाय केला होता. 2 महिन्यानंतर मॅडमला मला वाटलं की 2700 भाव झाला शेअरचा, मला विकायचा आहे. तसं मॅडमने सेल केला. मॅडमला मेसेज येणार, काय मेसेज येणार की सेल 100 रिलायन्स ॲट 2700 सोल्ड रिलायन्स. आणि दुसरा मेसेज येणार की डेबिट इन युअर अकाउंट 100 रिलायन्स. सगळ्यात पहिला मेसेज काय होता, क्रेडिट होतं क्रेडिट. आता काय डेबिट म्हणजे काय झालं माहिती का, आपले शेअर काय झालेत, निघून गेले. डीमॅटला आलंच ना, डीमॅटवरून शेअर पुढे निघले ते दुसऱ्याला निघून गेले. ते जे आपण जे काही शेअर घेतो विकतो ना लॉंग टर्म साठी डिलिव्हरीमध्ये, आपल्या शेअर यांच्या अंडर जमा होतात, एक तर सीडीएसएल मध्ये किंवा एनएटीएल मध्ये. लक्षात ठेवायचं. तुम्हाला सांगतो यांचं काम कसं आहे. आपण बघा बँकेत लॉकर ओपन करतो. लॉकर का बरं ओपन करतो आपण, हा सिक्युरिटी रिझन साठी. बरोबर, सिक्युरिटीसाठी. जसं मॅडम सांगितलं एक्झाम्पल घ्या, एक्झाम्पल म्हणजे मॅडमने सांगितलं की समजा तुमच्याकडे काही सोनं नाणं पडले, काही दागिने पडले, जे काही तुमच्याकडे पडले ते आपल्या घरात सेफ नाही. आपण काय केलं, बँकेत लॉकरमध्ये ठेवून दिलेले. लॉकरमध्ये ठेवल्यामुळे माहिती काय झालंय, उद्या जरी आपल्या घरी उद्या काही झालं प्रॉब्लेम, चोरी झाली काय झालं तर आपल्याला कुठे धक्का लागणार नाही, कारण आपल्या कुठे लॉकरमध्ये आहे. आता लॉकरमध्ये असल्यामुळे लॉकरमध्ये आपल्याला नाही, आपल्याला सेफ आहेत लॉकरमध्ये आपल्या चीज. तर मित्रांनो जसं आपण शेअर बाय करतो, कोणत्या प्लॅटफॉर्मवर बाय करतो ते मोठं नाहीये.
त्यांच्या कस्टडीमध्ये काय आपल्या एक प्रकारे कस्टोडियन एजंट येते. आपल्या यांच्या कस्टडीमध्ये आपलं काय ते शेअर सेफ आहेत, आयदर सीडीएसएल मध्ये किंवा आयदर एनडीएल मध्ये. आता मागे बघा कार्वी नावाचा ग्रुप होता, कार्वी नावाचा, कार्वी म्हणून कंपनी होती जी मागे शेअर मार्केट बंद पडली ती कंपनी. पण ज्यांच्याकडे लोकांचे अकाउंट होते कार्वीमध्ये त्यांच्या शेअरला धक्का लागलेला नाहीये. त्यांनी काय केलं, दुसरीकडे अकाउंट ओपन केलं आणि त्या अकाउंट सीडीएसएल त्यांनी काय केलं, मॅप. त्याच्यामुळे आपल्या शेअरला कुठे धक्का लागत नाही, लक्षात ठेवायचं. आता मित्रांनो, आपण जेव्हा बँकेत लॉकर ओपन करतो ते लॉकर फ्रीमध्ये ओपन होतं का? नाही. तर तुम्हाला रेंट असो, दर वर्षी तुम्हाला रेंट आहे, बरोबर आहे का नाही? काहीतरी 1000, 2000, 5000 काहीतरी रेंट असेल एक्झाम्पल, आपण रेंटवरती घेतो. आता समजून घ्या मित्रांनो, मागच्या 2 वर्षापासून आहे ना, त्या कोरोना पिरियड पासून माझं लॉकर पूर्ण खाली, बरं का, ठेवले नाही, काही ठेवलं नाही, दागिने ठेवले नाही, काही ठेवलं नाही. मी बँकेतवाल्यांना सांगितलं, अहो साहेब काय सांगू, खूप अडचण आहे, माझ्या लॉकरमध्ये काहीच नाही, माझं लॉकर खाली आहे. तर बँक मॅनेजर माझं रेंट माफ करणार का माझं? नाही. मित्रांनो, माहिती मला बँक मॅनेजर काय सांगतात, तू एक काम कर, तुझं ते रेंट भरून टाक आणि लॉकर खाली कर. माझ्याकडे ऑलरेडी 10 लोक वेटिंगला आहेत लॉकरसाठी. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, आपण जेव्हा डीमॅट आपण ओपन करतो, आपल्याकडे मित्रांनो डीमॅटमध्ये काय करतात, काय करते, एएमसी घेतात, त्याला म्हणतात अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज, त्याला म्हणतात एएमसी. मित्रांनो, स्टॉक ब्रोकर असा पर्सन आहे ज्याच्याकडे लायसन्स आहे ट्रेडिंग करण्यासाठी. तुम्हाला सांगितलं आपण जेव्हा अकाउंट ओपन करतो बाहेर ब्रोकरशी आपण कनेक्टेड असतो. मग तुम्ही स्वतः ऑनलाईन करा, ऑफलाईन करा. मग तुम्ही जेव्हा नॉर्मल एखाद्या ब्रोकरकडे आपण अप्रोच होतो, ते मोतीलाल ओस्वाल असेल, झेरखान असेल, झेरोदा असेल, अँजल असेल, कोणी पण असेल, आपण त्यांचा प्लॅटफॉर्म वापरतोय, त्यामुळे ब्रोकर्स आहेत. पण ज्यांच्याकडे लायसन्स आहे त्यांनी लायसन्स घेतलं त्यांनी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी. या लोकांनी काय केलं माहिती, मेंबरशिप घेतलेली, NSE-BSE कडे त्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे. Brokers also have direct access to the share market and can act as your agent in share transaction. त्यांच्याकडे डायरेक्ट ऍक्सेस आहे शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी, आणि ते आपले मित्रांनो आपले ते एजंट आहेत शेअर मार्केटमध्ये ट्रान्झॅक्शनच्या हिशोबाने तुमचं काम करण्याच्या हिशोबाने, लक्षात ठेवा. म्हणजे काय असतं माहिती, समजून घ्या, समजा मी एक पर्सन आहे, माझं मोतीलाल ओस्वालमध्ये अकाउंट आहे आणि अचानक मला ट्रेडिंग करता करता माझ्याकडे नेट इश्यू आलेला आहे, किंवा माझ्याकडे वायफाय चालत नाहीये, किंवा माझा मोबाईल बंद झालाय, बॅटरी डिस्चार्ज झाली आहे आणि मला ट्रेड करायचं आहे, ते माझ्या ब्रोकरला डायरेक्ट फोन करू शकतो. ब्रोकर सांगतो माझा एक्सपायर्ड असं माझा क्लायंट कोड आहे आणि काम करा, माझे 50 रिलायन्स विकून टाका बरं, ते विकू शकतात. आपल्या ब्रोकरकडे मित्रांनो डायरेक्ट ऍक्सेस आहे शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी. फॉर दिस सर्व्हिस दे चार्ज अ फी, दॅट इज ब्रोकरेज. मित्रांनो, आपल्याला आपला जो ब्रोकर आहे ना, जे काय सर्व्हिस देण्यासाठी काय चार्ज घेणार आहे, ब्रोकरेज चार्ज घेणार, ब्रोकरेज. They can also offer additional services like advice on shares, debentures, government bonds, IPOs, mutual fund, currency, commodities, आपण जेव्हा आपल्या एखाद्या ब्रोकरकडे अकाउंट ओपन करतो, आपला ब्रोकर आपल्याला काय करतो, तुम्ही ज्याच्याकडे जे सर्व्हिस घेणार आहेत, तुम्हाला सर्व्हिस मी ज्यांचं तुम्हाला ऑफर करणार आहे, तुम्हाला आपल्याला त्याचे चार्जेस घेणार आहेत. म्हणजे मला वाटलं मला काही म्युच्युअल फंड घ्यायचे आहेत, तुम्ही माझ्या ब्रोकरशी चर्चा करू शकतो. मला काही शेअर्स घ्यायचे आहेत, आपण ब्रोकरचा सल्ला घेऊ शकतो. तो तुम्हाला सांगतो की हा शेअर चांगला वाटतोय, असं करू शकतो, तसं करू शकतो. ही कंपनी पेंट मधली आहे, ही कंपनी IT मधली आहे, ही कंपनीला चांगला स्कोप आहे, कारण की ब्रोकरचा पण अभ्यास असतो ना, आपल्याला आपला ब्रोकर तुम्हाला सल्ला पण तुमचा देऊ शकतो, त्याला ऍडवाइस ऑन शेअर्स म्हणतात. पण काही लोक त्यासाठी चार्जेस पण घेतात. नॉर्मली आपण कोणत्या पण ब्रोकरकडे गेलो तुम्हाला चार्जेस लागतात. जर आपण इंट्राडे करत असाल, तुम्हाला 100 रुपये मागे तुमच्याकडे 5 पैसे चार्जेस घेतात, 100 रुपये मागे 5 पैसे, डिलिव्हरीला 50 पैसे चार्ज. मित्रांनो, हे चार्जेस सगळ्याकडे व्हेरिएबल आहेत, सगळ्या चार्जेस येणं, कोणी 20 रुपये घेतं, कोणी 4% वरती घेतं, डिपेंड. तर ट्रेडिंग करणार आपण आपल्या ब्रोकरशी पहिले कन्सल्ट करून घ्या, की जेव्हा आपण ट्रेडिंग करणार आहोत आपण आपल्या पहिले ब्रोकरशी कन्सल्ट करून घ्या, तुम्हाला मला चार्जेस किती लागणार आहेत वगैरे तुम्हाला आयडिया येणार आहे त्याच्यामध्ये, लक्षात ठेवा.